मग काय वाजवा फक्त इमान नाही वाजवा. नमस्कार. आजच्या कवी संमेलनासाठी भारदस्त आवाजात आणि विनोदी ह्याच्यामध्ये सगळ्यांना एका ठिकाणी खेळून ठेवणारे आजचे भारती सर, आजचे कवी संमेलनाचे अध्यक्ष आणि आमचे युवराज नाईक बाप्पा मला इथं गझल सादर करण्याची संधी देत आहेत, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. मी प्रथम एक मधला आणि 2 शेर घेते. ओढ नाही राहिलेली माणसाची माणसाला, ओढ नाही राहिलेली माणसांची माणसाला, दुःख सारे सांगा आता अंतरीचे विठ्ठलाला, दुःख सारे सांगा आता अंतरीचे विठ्ठलाला. शेण मातीच्या घरातच लेकरे घडली सुसंस्कृत, शेण मातीच्या घरातच लेकरे घडली सुसंस्कृत, वाढल्या कॉन्क्रीट भिंती कोण नाही आसऱ्याला, वाढल्या कॉन्क्रीट भिंती कोण नाही आसऱ्याला. जाणल्यावर बुद्ध कळतो, जाणल्यावर बुद्ध कळतो जीवनाचा सार थोडा, जाणल्यावर बुद्ध कळतो जीवनाचा सार थोडा. ग्रंथ सारे वाचल्यावर बोलतो इतिहास त्याला, ग्रंथ सारे वाचल्यावर बोलतो इतिहास त्याला. पुढची गझल घेते. गझलेचं नाव आहे ती. तिला छळले समाजाने, तिला छळले समाजाने घराला भार झाली ती, तिला छळले समाजाने घराला भार झाली ती. जीवाचे रान करताना कधी आधार झाली ती, जीवाचे रान करताना कधी आधार झाली ती. भुईची तापता माती, भुईची तापता माती जलाची धार होते ती, भुईची तापता माती जलाची धार होते ती. मनाच्या उंच आकाशी उडाली घार झाली ती, मनाच्या उंच आकाशी उडाली घार झाली ती. व्यथाना घेत खांद्यावर, व्यथाना घेत खांद्यावर कधी झुंजार बनली ती, व्यथाना घेत खांद्यावर कधी झुंजार बनली ती. जगावर राज्य करणारी आता तलवार झाली ती, जगावर राज्य करणारी आता तलवार झाली ती. धुराने जन्म गुदमरला, धुराने जन्म गुदमरला, कळाने श्वास थांबवला, धुराने जन्म गुदमरला, कळाने श्वास थांबवला. कुणाला दिव्य ते दिसले परंतु पार झाली ती, कुणाला दिव्य ते दिसले परंतु पार झाली ती. आणि शेवटचा शेर बघा. विचाराने किती भक्कम तिने केले स्वतःला, विचाराने किती भक्कम तिने केले स्वतःला. घराच्या मंदिराला बघ नवा अवतार झाली ती, घराच्या मंदिराला बघ नवा अवतार झाली ती. तिला छळले समाजाने घराला भार झाली ती, तिला छळले समाजाने घराला भार झाली ती. जीवाचे रान करताना कधी आधार झाली ती, कधी आधार झाली ती. धन्यवाद. ताईंची कविता ऐकत असताना त्या खलील जिब्रान नावाचा एक तत्व येत आहे, तुम्ही वाचला असेल. फार गोड त्यांनी काही गोष्टी अधोरेखित केल्या असेल. तो खलील जिब्रान काय म्हणतो तुम्ही सगळेजण ऐका. तो म्हणतो